Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सावरकर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी भाजपकडून सावरकर गौरव यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. मालवणात भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली भव्य सावरकर गौरव यात्रा काढण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत भाजपनं शक्ती प्रदर्शन केलं. या निमित्तानं मालवण भगवामय झालं होतं. पाहूया.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. आज महाराष्ट्रभर वीर सावरकरांची यात्रा निघते. आपल्या जिल्ह्यामध्ये काल सावंतवाडी मतदारसंघात झाली, आज कुडाळ मालवण मतदारसंघात होते, उद्या कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघात होते. ही यात्रा काढायची गरज का पडली? इतका मोठा महापुरुष वीर सावरकर, ज्यांना आम्ही लहानपणापासून पुस्तकांमध्ये वाचलं, वेगवेगळ्या मार्गाने टीव्हीवर किंवा त्यांचे डॉक्युमेंटरी बघितले. असं असताना आपल्याला गौरव यात्रा काढायची का गरज पडली? एवढ्या मोठ्या महापुरुषाला त्यांची वेगळी ओळख करून द्यायची काही गरज नव्हती. पण राहुल गांधी नावाचा एक ढोंगी अख्ख्या देशात जेव्हा जेव्हा वीर सावरकरांचं नाव निघालं तेव्हा तेव्हा त्यांचा अपमान करायचं काम या राहुल गांधींनी केलं. मी 5 वर्ष राहुल गांधी बरोबर खासदार होतो. राहुल गांधीची दुसरी टर्म होती, माझी पहिली होती. पहिल्या टर्म पासून मी बघतोय, जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तेव्हा राहुल गांधींनी स्वातंत्र्य वीर सावरकरांचा अपमान केला. अधिकार काय तर शून्य, काय म्हणून अपमान केला त्याला सुद्धा माहित नसेल. राहुल गांधी सकाळी काय करतो आणि संध्याकाळी काय करतो हे त्याला सुद्धा माहित नसतं. पण कोणतरी कोणतरी म्हणून गेलं की आपण काँग्रेसवाले आहोत, ते समोरचे RSS वाले आहेत. ते RSS कळलं नाही तरी चालेल, स्वतंत्र वीर सावरकर कळले नाही तरी चालेल, पण आपण काँग्रेसवाले आहोत म्हणून आपण सावरकरांना शिवाय द्यायचं, एवढंच फक्त राहुल गांधीला आजपर्यंत माहिती आहे. अरे तू गांधी होऊ शकत नाही, तू सावरकर कसा होणार? तू बाटलीवाला. तुझा आणि गांधींचा पण काय संबंध? तुम्ही देशात आणीबाणी आणली, तुम्ही काश्मीरला पेटवत ठेवलं. जवाहरलाल नेहरू तेव्हाचा काळ वाचून काढा किंवा तुम्ही बघा काय करत होते जवाहरलाल नेहरू तेव्हा. पण आपण पुस्तकांमध्ये जे 40शीतले आहेत ते 50शीतले आहेत. काँग्रेसवाल्यांनी तेव्हा इतिहास कसा दाखवला? जसं की काँग्रेस नसती तर काय झालं असतं देशामध्ये, आपल्याला कधी स्वातंत्र्यच मिळालं नसतं. असं एक चित्र. मी 40शीतला आहे, माझ्या वाचण्यामध्ये लहानपणी तेवढं झालं की काँग्रेसनी देश वाचवला. बरोबर आहे का नाही? काँग्रेसनी स्वातंत्र्य दिलं. अहो भारताला स्वातंत्र्य मिळणारच होतं. तो एक वेगळा इतिहास आहे. तो किंग जॉर्ज तिकडचा जेव्हा 6वा आला होता, अहो तेव्हा इंग्लंडला तेव्हा भारताला स्वातंत्र्य द्यायचंच होतं. ते वेगळं काय नेहरूंनी काहीतरी घडवलं किंवा काँग्रेसवाल्यांनी काहीतरी घडवलं अशातला भाग नव्हता. पण त्या इतिहासात मी आज जाणार नाही. आज मोठ्या संख्येने आपण इथे स्वातंत्र्य वीर सावरकर प्रेमी इकडे आलेलो आहोत. आपल्याला स्वातंत्र्य वीर सावरकरांचे विचार हे घराघरापर्यंत पोहोचवायचे. काल पण उद्धव ठाकरे जिथे सभेला उभे राहिले छत्रपती संभाजीनगरमध्ये, तिथे मुघल किती चांगले होते आणि त्यांचं योगदान भारतामध्ये कसं होतं हे सांगायचं काम छत्रपती संभाजीनगरमध्ये केलं. ज्या बाळासाहेबांनी मणिशंकर अय्यरच्या पुतळ्याला चपलाने मारलं होतं, त्यांनी काहीतरी सावरकरांबद्दल उलट बोललं होतं आणि म्हणून बाळासाहेबांनी स्वतःची चप्पल काढून त्यांच्या पुतळ्याला मारला होता. बाळासाहेब वरती बघत असतील, हा खरोखरच माझा आहे का? असं काय बोलतोय? जर बाळासाहेब आज जिवंत असते तर ती चप्पल उद्धव ठाकरेच्या थोबाडावर मारली असती. हे मी सांगत नाहीये, तिकडचे असणारे पण सांगतायत. अरे हा मुघलांचा कधी झाला? हा मुघलांचा इतिहास छत्रपती संभाजीनगर मध्ये सांगायला लागला आणि म्हणतो आम्ही सावरकरांचा अपमान सहन करणार नाही. अरे बाजूला काँग्रेसवाला आहे, बाटलीवाल्याचं सैन्य आहे. तू काय सांगतो आम्ही सहन करणार नाही? पहिला बाजूची खुर्ची खाली कर. अहो खरं राहुल गांधीचं आडनाव पण राहुल गांधी नाही किंवा गांधी नाही.
त्यांचे आजोबा, त्यांचं खरं नाव फिरोज बाटलीवाला, हा राहुल बाटलीवाला. गांधी पण आडनाव नाही, पण बाटलीवाला ऐकायला बरं वाटत नाही म्हणून हा गांधी. नेहरूंचं नाही आडनाव लावलं. या देशामध्ये विचार करा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं कार्य तर फार मोठं आहे. हे 2-5 मिनिटात 15 मिनिटात सांगताही येणार नाही. पण विचार करा, या गांधी घराण्याने आपल्या देशाची कशी वाट लावली. मी असंच या भाषणाच्या निमित्ताने काही गोष्टी चालत होतो. चालता चालता मला लक्षात आलं की पाकिस्तानला आपल्या 1 दिवसा अगोदर स्वातंत्र्य मिळालं. जवाहरलाल नेहरू तेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान 15 ऑगस्टला झाले. पाकिस्तान पण 1 दिवस अगोदर स्वातंत्र्य साजरा करतो, आपण 1 दिवस नंतर साजरा करतो. काश्मीर गेलं, कोणाच्या चुकीमुळे गेलं? ते नेहरूंच्या चुकीमुळे गेलं. जर तेव्हा सैन्य पाठवलं असतं, तिकडचा राजा म्हणत होता की सैन्य पाठवा, काश्मीर आम्हाला आतमध्ये आणायचंय, भारतामध्ये राहायचंय, तिकडचा महाराजा गजसिंग सांगत होता. नेहरू कुठेतरी मजा मारत होते, कुठेतरी त्यांचं काय वेगळंच चालू होतं. 1-1.5 महिना तिकडचा राजा सांगत होता आम्हाला काश्मीरमध्ये जायचं नाहीये, आम्हाला भारतामध्ये जायचं, आपल्याला पाकिस्तानमध्ये जायचं नाहीये, मला भारतामध्ये यायचंय. 1 महिना आपलं सैन्य तिकडे नेहरूंनी पाठवलं नाही. आज तिकडे जवान मरतायत, शहीद होत आहेत. कोणाची चूक आहे? कोण चुकलं? अरे राहुल गांधी, तू स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणार? अहो, मागच्या वर्षामध्ये मी रत्नागिरी जेलला जाऊन आलो म्हणजे बघून आलो. कार्यक्रम होता, मी होतो, राणेसाहेब होते आणि जेलमध्ये एक छोटासा कार्यक्रम तिकडच्या जेलरने ठेवला होता. जिथे सावरकरांना ठेवलं होतं ती जागा आम्ही बघून आलो. ती जागा बघितल्यानंतर या स्टेज एवढी पण खोली नव्हती, या स्टेजला अर्ध करा तेवढी पण जागा नव्हती. कशी ती व्यक्ती राहिली असेल? आणि उभं त्या गळ्यात सगळं ती साखळी वगैरे, पायात साखळी, उभं मान एका ठराविक अँगलवरच ठेवू शकता, वर खाली करू शकत नाही. 3 पक्षाच्या या मोठ्या महाविकास आघाडीने काल संभाजीनगरमध्ये सभा ठेवली परवा, आणि मुघलांचं सांगत होते महत्व, म्हणून हे महाराष्ट्रात कधी खपलं जाणार नाही. आज हिंदूंचं राज्य आलंय, हिंदूंची सरकार आलं. आज हिंदूंचं सरकार आल्यानंतर तुम्ही बघा, चारो तरफ, चारी बाजूला आपले सण साजरे व्हायला लागले. आपण मोठ्या प्रमाणात हिंदू धर्माचे सण आपण साजरी करायला लागलो. हे सगळं सन्माननीय शिंदे साहेबांच्या सरकारामुळे आणि फडणवीस साहेबांच्या सरकारामुळे आपल्याला हे दिवस बघायला मिळाले. आपण कोणी विसरू नका. हेच जर तेव्हा उद्धव ठाकरेचं सरकार असतं तर कोमट पाणीच पीत बसला असतं. रोज थोडं थोडं कोमट पाणी उद्धव ठाकरे पाचतो. फेसबुक लाईव्ह आणि म्हणून जास्त त्या विषयावर जायचं ना. आज मोठ्या संख्येने आपण इकडे सगळे जमलात. पक्षाने हाक मारली, महाराष्ट्रभर या यात्रा होते. सावरकरांचा गौरव या यात्रेच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी केलेला आहे. जेवढे आपले प्रयत्न राहिले त्या प्रयत्नातून हा कार्यक्रम उभा राहिला. सगळ्या संघटनांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. जमलेल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विचार हा घराघरापर्यंत, गावागावापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. त्याच्यामध्ये कुठेही तडजोड नको. कारण का संकट चारी बाजूने, लक्षात ठेवा. हिंदू धर्म चारी बाजूने संकटात आज जरी तुम्हाला दिसला नाही, पण संकट नाही असं समजू नका. संकट कधी कुठल्या दिशेने येईल आपल्याला कळणार सुद्धा नाही. म्हणून इतके हाल अपेष्टा वीर सावरकरांनी सहन करून सुद्धा भारत माता की जय बोलणं जसं सोडलं नाही, तसं आपण जे त्यांना अपेक्षित होतं, जे त्यांना अपेक्षित आहे, हिंदू धर्माचं रक्षण करणं आपलं काम आहे, लक्षात ठेवा. आणि ते चारी बाजूने आपले डोळे उघडे ठेवा. हेच सांगण्यासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आपण फार मोठ्या संख्येने या यात्रेला साथ दिली, आशीर्वाद दिले.
ज्यांनी ज्यांनी या यात्रेसाठी मेहनत घेतली त्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आपण पुढच्या कार्यक्रमाला सन्माननीय शरद पोंक्षे साहेबांचा कार्यक्रम इथे त्यांचं व्याख्यान होणार आहे, वीर सावरकरांच्या वर होणार आहे. आपण सगळे तिकडे त्या दिशेने येऊया. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांच्या सूचनेप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक विधानसभा क्षेत्रात आपण आदरणीय क्रांतीवीर सावरकर साहेबांची गौरव यात्रा या ठिकाणी काढली. काल सावंतवाडीला झाली, उत्तम प्रतिसाद तिथल्या लोकांनी दिला, तिथल्या जनतेने दिला. आज कुडाळ मालवणमध्ये या ठिकाणी होतं आणि आज 3-3:30 वाजल्यापासून फार मोठ्या संख्येने आपण सर्व सावरकर प्रेमी सगळे हिंदू संघटना यामध्ये सहभागी झाला. मी खरोखरच मनापासून आपल्याला धन्यवाद देईन. आपल्याला जास्त वेळ मी या ठिकाणी घेणार नाही, पण महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, उद्धवजी आणि आघाडीचे ते सगळे नेते आज सावरकरांवर वेगळी प्रेम त्या ठिकाणी दाखवत आहेत. आज काँग्रेसची सगळी मंडळी सावरकरांवर तुटून पडतात, त्यांचा वेळोवेळी अपमान करतायत. आणि म्हणून या गौरव यात्रेच्या निमित्ताने सगळ्या महाराष्ट्रात आज प्रचंड रोष आज त्यांच्यावर अनुद्गार काढणारे काँग्रेसवाल्यांवर आहे. आणि आपल्या माध्यमातून सगळ्या ठिकाणी अगदी छोट्या मुलांपासून आता ज्यांनी आपल्याला इकडे एक गोष्ट सांगितली, काल सुद्धा नाटेकर नावाच्या एका छोट्या मुलीने सावंतवाडीत पण गोष्ट सांगितली. म्हणजे जसं आमच्या मिलिंद कुलकर्णींनी सांगितलं की नसा नसा छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत सावरकर जसे क्रांतीवीर होते, सावरकरांनी ज्या देशासाठी जे जे हाल अपेष्टा केले, देश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे प्रयत्न केले, आणि त्यामुळे आज हा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.